नसवर नसवर आला असा तो दार या दमाने मारावं आंबाराचं कारण आहे हो समदमान काय यार बेबक्ष नसवर आला असा मग हात करा गाव समजता हेच नाही यांनी ना ना नाही बेबक्ष अरे घुशी समजता हो वाजा हिंग तो घुशी हो वाजा दे बाबा तू घुशी समजता तो हिंग हो वाजा बाबा तू घुशी दे तो समजता घुशी बाबा घुशी पर बाबा घुशी बार चोन तर होते घुशी नजीर आहे